हाय फ्रेंड्स, आंब्याचा सीझन संपण्याआधी आपण एक आंब्यापासून टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे आंब्याची कुल्फी। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे 2 आंब्यांचा पल्प काढून घेतलेला आहे, 4 चमचे साखर, 1 चुटकी मीठ, 1 चुटकी लाल मिरची पावडर व अर्धा लिंबूचा रस। मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे। आंबा ज्याप्रमाणे गोड किंवा आंबट आहे त्याप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता। अर्धा लिंबूचा रस यामध्ये घालून घेतलेला आहे। यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सर आपल्याला हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे। पाणी आपल्याला यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे, एकदम सगळं पाणी घालायचं नाहीये, नाहीतर हे मिश्रण खूपच पातळ होऊन जाईल। तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी, आपल्याला फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं हे मिक्सर बनवायचं आहे। कुल्फी मोल्डमध्ये हे मिक्सर आता आपल्याला घालून घ्यायचं। तुम्ही या मिश्रणामध्ये आंब्याचे काप करूनही घालू शकता, तशी कुल्फी खूप छान लागते। कुल्फी मोल्ड कव्हर करून घ्यायचे आहे। जर तुमच्याकडे कुल्फी मोल्ड नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या ग्लासमध्येही कुल्फी सेट करू शकता। आता हे आपल्याला 7 ते 8 तासांसाठी किंवा रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे सेट होण्यासाठी। 7 ते 8 तासानंतर तुम्ही पाहू शकता आपली कुल्फी तयार आहे। यावर तुम्ही मिरची पावडर, लिंबाचा रस टाकूनही सर्व करू शकता। तशी ती कुल्फी खूप छान लागते खाण्यासाठी। नक्की ट्राय करा। आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।